तुम्ही पाहू शकता आपल्या लाया आता कढईमध्ये फुटायला सुरुवात झालेली आहे। त्या लाया आता आपण या कपड्याने असं झाकून ठेवणार आहोत, कारण झाकून नाही ठेवल्या तर त्या सर्व घरभर उडतील। त्यासाठी आपल्याला या कपड्याने त्या झाकून घ्यायच्या आहे। तुम्ही पाहू शकता ह्या किती उडत आहे। तेव्हा आपण आता ह्या कपड्यामध्ये त्या चांगल्या झाकून ठेवू, म्हणजे उडणार नाही। नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत पारंपरिक पद्धतीने ज्वारीच्या लाह्या बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। पारंपरिक पद्धतीने ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी आपण घेतली आहे 1 वाटी ज्वारी। ज्वारी भिजवण्यासाठी आपल्याला कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे। आता ह्या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे। कढईतील पाण्याला चांगली उकळी फुटली आहे। आपण आता यामध्ये ही ज्वारी टाकूया। आता आपण हे चांगलं थोडा वेळ हलवून घेऊ, म्हणजे त्यामध्ये चांगलं पाणी उकळलेले ज्वारीचं हे होईल। यामध्ये आता थोडं चवीनुसार मीठ टाकू। तुम्ही पाहू शकता आता हे ज्वारीचं पाणी कसं उकळत आहे ते। आता या पाण्याला चांगली उकळी फुटली आहे, तेव्हा आता हे आपण गॅस बंद करू आणि ही ज्वारी आता आपण काढून घेऊ। एका चाळणीमध्ये ती ज्वारी आपल्याला गाळून घ्यायची, म्हणजे यातील सर्व पाणी निघून जाईल। जर तुम्ही ही ज्वारी उकळत्या पाण्यात भिजवली नाही तर आपल्या लाह्या 50%च फुटतात, आणि अशी भिजवल्यानंतर ती पूर्णपणे 100% लाह्या फुटतात। तेव्हा आता ही ज्वारी आपण थोडीशी गार होऊ देऊ आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवू। आता ह्या ज्वारीतील सगळं पाणी पूर्णपणे गळालेलं आहे। आता हे आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये 7 ते 8 तास बांधून ठेवणार आहोत। हे आता यामध्ये बांधून ठेवू आणि 7 ते 8 तास झाल्यानंतर आपण ती ज्वारी सुकेल तेव्हा आपण त्याच्या लाह्या बनवू। ही आपल्याला अशी चांगली गुंडाळून ठेवायची आहे। आठ तास झालेले आहे। आपण ही ज्वारी बांधून ठेवली होती, आता ती आपण सोडून घेऊ। कॉटनच्या कपड्यामध्ये बांधलेली ज्वारी आता आपण काढून घेऊ। ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे। आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया। कढई थोडी गरम होऊ द्यायची आहे। कढई गरम होईपर्यंत आता आपल्याला हाताला चटका बसणार नाही, यासाठी आपण या काचेच्या बांगड्या घातलेल्या असतात त्या आता मागे करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्या हाताला या बांगड्यांचा चटका बसणार नाही। लाह्या भाजण्यासाठी आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याची घडी करून घ्यायची, कारण आपण ह्याला ज्वारी कढईत टाकल्यानंतर ती तडातडा उडती, सगळे घरभर लाह्या पसरतात। त्यासाठी त्या उडू नये यासाठी आपल्याला हा कपडा घ्यायचा आहे आणि हा कपडा आपल्याला त्यावरच ठेवायचा आहे। आता आपण लाह्या तयार करून घेऊया। आता आपली ज्वारी गरम व्हायला लागली आहे, कढई पण चांगली तापलेली आहे, तेव्हा आता ह्या आपल्या लाह्या फुटायला सुरुवात होईल। तुम्ही पाहू शकता आपल्या लाह्या आता कढईमध्ये फुटायला सुरुवात झालेली आहे। त्या लाह्या आता आपण या कपड्याने असं झाकून ठेवणार आहोत, कारण झाकून नाही ठेवल्या तर त्या सर्व घरभर उडतील। त्यासाठी आपल्याला या कपड्याने त्या झाकून घ्यायच्या आहे। तुम्ही पाहू शकता ह्या किती उडत आहे। तेव्हा आपण आता ह्या कपड्यामध्ये त्या चांगल्या झाकून ठेवू, म्हणजे उडणार नाही। आता आपल्याला ह्या चांगल्या फुटत आहे। तुम्ही पाहू शकता त्या किती उडून राहिले। आपण यावर कपडा काढून पाहू। आपण पाहू शकता आपल्या लाह्या किती छान फुटलेल्या आहेत। ते आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ। अजून अशा सगळ्याच लाह्या आपण भाजून घेणार आहोत, तेव्हा आपण आता दुसरी ज्वारी कढईमध्ये टाकूया।
घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने ज्वारीच्या लाह्या बनवण्याची रेसिपी खूपच सोपी आहे. ती तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. विशेष म्हणजे नागपंचमीच्या सणाला ज्वारीच्या लाह्या लागतातच नागोबाच्या पूजेला. तेव्हा त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी पाहून नक्कीच घरच्या घरी लाह्या बनवू शकता. आम्हाला विश्वास आहे ज्वारीच्या लाह्या बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.